भगवंताच्या भक्तीविषयीसुद्धा आपल्या मनात किती चित्रविचित्र कल्पना असतात कुणी भस्म लावेल कुणी तीर्थयात्रा करील कुणी वेदशास्त्र पुराण यात्रा मेल कुणी वादविवाद करेल पण या अभंगामध्ये राजस्थानातले थोर सत्पुरुष ब्रह्मानंद या साऱ्याबद्दल आपल्याला सावध राहायला सुचवतात ते म्हणतात चारधाम यात्रा करून जर मन शुद्ध झालं नाही तर त्या यात्रेचा काय उपयोग जटाजूट वाढवले भस्माचे पट्टे ओढले तरी शेवटी जर हृदय शांत झालं नाही तर काय उपयोग वेद पुराणाने शास्त्रार्थानं आणि खंडन मननानं जर नुसताच लौकिक वाढवला तर भगवंत प्राप्तीला त्याचा काय उपयोग म्हणून त्यांचा सल्ला आहे की आयुष्य फार थोडं आहे तेव्हा असं कुठंतरी भरकटण्यापेक्षा भगवंताचं भजन करून आपण खरा आनंद मिळूया नर क्यों दरथा रे नर क्यों रे हरि के भजन बिना सुख हरि के भजन बिना सुख नहीं नर क्यों दृा रे हर क्यों तेरा छाऊ भटकाई रे हरि के भजन बिना सुख नाही हरि के भजन बिना सुख नाही काशी गया बर का जावे आशिगया द्वारका वे चार धाम तीरथ फिर आवे चार धाम तीरथ फिर आवे मन की मालन जा मिलन रे मन की मालन हरिक भजन ke हरिक भॼन बिना सुख छाप तिलक बहु भांति लगाए छाप तिलक बहु भांति लगाए सिर पर जटा विभूति रमाए सिर पर जटा विभूति रमाए हृदय शांति रे हृदय शांति आई हृदय शांति आई रे हरि भजन बिना सुख सुग हरि के भजन विनाश पुराण पढ़े बहु भारी वेद पुराण पढ़े बहु भारी खंडन मंडन उम्र गुजारी खंडन मंडन उम्र गुजारी विरथा लोक बड़ारी विरथा लोक बड़ारी ਹਾਲੂ ਤਬੜਾਈ ਰੇ ਹਰਿ ਗੀਤ ਭਜਨ ਬਿਨਾ ਸੁਖ ਨਾਹੀ ਹਰਿ ਗੀਤ ਭਜਨ ਬਿਨਾ ਸੁਖ ਨਾਹੀ दिवस जग बीचनिवासरदिवस जग बीच निवास ब्रह्मानन्द छोड सब आशा ब्रह्मानन्द छोड सब आशा प्रभु चरण चरणचित्लाय रे प्रभु चरण चरणचित्लाय रे चरण चित रे हरि के भजन सुख सुखना हरि के भजन बिना सुखना नर गाँव था भटका रे गिर था भटकाई रे हरि के भजन सुख सुखना हरि के भजन बिना सुख नहीं हरि के भजन बिना सुख नहीं